तर सकाळी झोप झाली नाही आधी पहिली. विनून फोन केल्याने झोप उडून टाकल्याने माझी. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. तर आता विणवाणी येतात गाडी घेऊन. दाभोळ्यात गेली काल रात्री आणि सकाळी सकाळी त्यांचं काही जावचं प्लॅनिंग ठरलो वहिनीचं आणि विनूचं. तर माझी झोप सकाळी सकाळीच मोड केल्याने झोपलेलं आहे मस्तपैकी. तर बघूया आता खंय जाऊचा काय प्लॅनिंग. आता तोंड धूक दिल्याने नाही धड आणि कायली टायमर हजर काय मेला तर सांगणार. तोंडात तरी धुतलास नाही का वाटताचा. मग मी माका धुकव दिलास नाही वाईच काय बाबा किती कॉल करायची तुला. किती कॉल करायचे म्हणजे मोबाईल स्विच ऑफ झालो माझं. चार्जिंगच नाही त्याका. सकाळी अचानक कसा काय ठरला आमका झोपेत न उठवल्या. झोपेत न मी मध्ये उठलं झोपलेलं. सकाळीच कसला महाभारत चालू झाला आमच्याकडे. कशाला असतं सकाळी कोणाचं नाही कोणाचं रोजचं असतं. मग नवीन काय नाही आता. आमका ऐकून आता जुनी झाला. अच्छा पचा काय काही पण म्हणतो तिला. हो तिला तेच नाव नावत मी तर चांगलंच. तिला माहित नाही आहे का माहित नाही तू येणार तो आणायचा ना. नाही तर हिला असता आणलाच नाही काय नाही. वाय जरा कळी काढूक मिळणार होती. त्याका म्हटलं आम्हीच जातो ना तर हिला असता. आणि अरे झोपलेलं आहे फुल. फोन म्हटलं वाटतं कोणाचं. सकाळी अंदाजिलो माका तुझोच फोन आतो. जेवढे सकाळी त्याचाच फोन. मग तुम्ही कधी झोपला. आम्ही जागे होता. तुम्ही लगेच गेल्या गेल्या गुळणा करणार माका माहिती आहे. आम्ही असतो तर वाईट टाइमपास करणार होतो. तू काय योग सांगलेला होता इलो नाही तो. बाकी एक गाणं तरी म्हण झोप उडवून जाईल. कसलं गाणं दिवसा तर हिरावणार रे. काय हो आपल्या संग रस्तो आता जातो. बाबूची मैत्रीण पण येत राहतो. ताजे ताजे. तर मित्रांनो आता आम्ही आलोय कातवणच्या बीचवर. ॲक्च्युली काल यायचं होतं पण काल रात्री बड्डेचा प्लॅन सगळा होता त्यामुळे लेट झालं आणि भावनाला घेऊन यायचं होतं. पण ते जमलं नाही गडबडीमुळे. म्हणून आज सकाळी सकाळी उठून सगळ्यांना घेऊन आलो आहे या बीचवर. आता ही आमची तिसरी फेरी आहे आणि आणि तिची पहिली. आणि आता मासे पण येत आहेत होडीतून. तर आई पप्पा पण आले आहेत मागून येत आहेत चालत. ते खास माशांसाठी आले आहेत बीचपेक्षा. आणि ही बीच बघायला आली आहे.
ह्यो बघा ह्यो असं दिलं ह्यो झोपेत ना उठतो मी 5 मिनिटं सगळं आवरलं. मासे घ्यायला हळूहळू गर्दी आहे. कोळणी पण तिथे उभे आहेत. टिबक खरंच आपण इथं काहीतरी चालू केलं पाहिजे. तो बघ हे दोघं कोळणी झाले बघ मासे घ्यायला. चप्पल घुसते. वेगळं वाटतं कसं चालतं. या होडीतून आता मासे आले आहेत. गेल्या वेळी आपण रापणीचे व्हिडिओ केलेला तेव्हा पण अशा होड्या होत्या, पण यांना शूट केलं नव्हतं. या जरा छोट्या असतात होड्या. या सकाळीच गेलेल्या आहेत 3-4 वाजता आणि आता ते आल्या आहेत. बघा कशी धावपळ झाली आहे त्यांची. मागच्या वेळी आम्ही आपण ओढू करता तर मित्रांनो, हे दुसरा होडा येता. तर मित्रांनो बघा, हे बघा कसा होडा ओढतात माशाचा. काय हो, बाकी काय नाही. बाकी काय नाही. वेगळ्या कलरचे बांगडे. अरे वेगळे हो. आता का सकाळी गेलेला? किती तास लागतं? सकाळी आम्ही 4ला जातो बरोबर. बांगडे पातळ खवळा पण आहे.
ते तर काय तर काळ्या टिपक्यावाला एक मासो हा सौंदळ समजाळून येतो एवढे एवढेच मिळतात. काल भरपूर होते, आज कमी आहेत मासे. कसं वातावरण बरोबर नाही आहे. वातावरण त्यांच्या कसं ना आता मळं एवढी बनवा, माणसं तुम्ही मळं बनवा. जातास आज काय नाही, एवढं मासे नाही. मासे कसे होडी भरून मिळव पाहिजे. हो. मग गेलेले मेहनतीचा फायदा होता. हे बघितलेलं कधी भारी ना. इकडं पण आला उरल्याने जाळी हे होत असतील ना हो. ते फाडतात. हा. बांगडेच आहेत ना. तिकडे पण बांगडेच आहे. तिकडे नाही बघितलं. बांगडे मिळतात, मिळतात बांगडे. सगळ्यांका बांगडेच भेटणार. झाबळे ते पण झाले देव. हे म्हणतं काढूचे लागले जाळीतलं. मग ते काढलेले होते आधीच. हे काय दोडिया आहेत की दोडिया दोडी ते बघ, जाळी कडातलेले आहेत. ते काढूचे. हे बघ तेच म्हणजे मध्ये आहे ना बांगडेच ते नाही दोडिया मिळाली यांच्या दोडिया. हे बघ. तुझं काय ठरतं की नाही काय माझं घेतलं? काय नाही त्या नानाक बांगडे नको होत ना काय वयात घेऊन दे. आपला काय नाही तसा. कशी देणार ती ही दोडी आहे. तीनच आहे. 100 रुपये का? 100 रुपये. 100 रुपये नको लावत काहीतरी दुसरं अजून दुसरं काहीतरी नाही. आणि घ्यायचं असलं ना पटकन घ्यायचा. रापत रावलाच तर मग नाही मिळणार काय. तुम्ही ते भाव करीत राहणार तर तुमचा थोडी काय नाही अजून काय नाही घेऊ. तुझ्यावर घेतात तुझ्यावर काय तर ठरत नाही. विनू म्हणतात कॅशियर आहे तो काय तो मोठा मासा घेणार आहे. मोठे मासे होतात. सुरमई होती ती बाई. सौंदळ नाही ना. नाही, चांगलं आहे. हां. सौंदर्य वय होते. कुर्ली बघ केवढी कुर्ली बघ. मोठी. होते यांच्याकडे विकलास काय कुर्ले. कुर्ले होय होते. त्यांना पाहिजे. होय होय. गाडी जाऊन घे, गाडी जाऊन घे, गाडी. ना तू काय घेतलं तरी काय नाही मग सौंदाळे वय ना सौंदाळे नाही तर काय करणार. युट्यूबला असताना बाबू आणि बघा असतं नाही किती झाले? पुष्पा बरीच जण ओळखतात. नाहीतर चला तर मासे वगैरे घेऊन झालेले आहेत आणि आता चाललो मिडबावी बाजारात. हे बाजारात जाऊचा ना मग मासे मिळाले नाही जास्त. हे जास्त हवे तसे मिळाले ना. हवे तसे म्हणजे बांगडेच होते फक्त. मग ते पण भारी आहे ताजे आहेत सकाळ सकाळी. हां काकी आवडला भारी बाबू कानू गोय होतो. बाबू आता काय जो हो बाबू आणखी ऑस्कर हां सवाड झाली. ऑस्कर का आणलं असताना मेन माणसात ठेवलाच घराकडे. खेळलो असतो मस्त मजेत. कसा भारी वाटला मस्त आहे खरोखर. खरंच छान. मग झाला सकाळी मनासारखे आला. हा आणि हे पण छान आहे. तुकडे ही करून नदी मग हेच तू कसा हेच दाखवची होती. मस्त वाटतं. हेच आपण दाखव. जाऊया असं तिथून वरून. होय. चलो काय चलो येऊ चालला. थांबा 2 मिनिटं. इथून जाऊया पण. इथून चल. मस्त वाटतं ना. मग भारी वाटतं जशी नदी आणि तो भाग पण छान आहे. मग तो भाग भारी आहे सगळ्यात. पिक्चरची शूटिंग होऊ शकते इकडे. मस्त दिसते. मग
चांगली दोडिया होती मोठी 100 रुपये 3 की 4 देत होत्या हिरवली. ते भाव करेपर्यंत लोक भाव करेपर्यंत गेले भाव नाही कोण करी. लगेच लगेच घेऊन मोकळे झाले. ते वाटत बघत होता हा कधी मग तुम्ही नाही कधी म्हणताच नाही, मी कधी घेतो. चल चल सरक तिकडे जरा. भाव करूची जागाच नाही बाजारात आहे तो.